नमस्कार सगळ्यांना. मी सविता मिटकरी, सविता ब्लॉग साहित्य कला, लेखन, कविता आणि चारोळीमध्ये आज सुरेश भट यांचा एक कविता आहे. छोटीशीच आहे, शेवटपर्यंत नक्की ऐका. कवितेचं नाव आहे मी कुणाला कळलोच नाही. मी कुणाला कळलोच नाही. मित्र कोण? मित्र कोण आणि शत्रू कोण? गणित साधे कळले नाही. नाही भेटला कोण असा, की ज्याने मला छळलं नाही. मी कुणाला कळलोच नाही. मित्र कोण आणि शत्रू कोण गणित साधे कळले नाही. नाही भेटला कोण असा, की ज्याने मला छळलं नाही. मी कुणाला कळलो नाही. सुगंध सारा वाटीत गेलो, सुगंध सारा वाटत गेलो. मी कधीच दरवळलो नाही. ऋतू नाही असा कोणता, की ज्यात मी होरपळलो नाही. मी कुणाला कळलोच नाही. केला सामना वादळाशी, केला सामना वादळाशी, त्याच्यापासून पळालो नाही. समोर गेलो संकटांना, त्यांना पाहून मी वळलो नाही. मी कुणाला कळलो नाही. पचवून टाकले दुःख सारे, पचवून टाकले दुःख सारे, कधीच मी हळहळलो नाही. आले जीवनी सुख जरी, कधीच मी हुरळलो नाही. मी कुणाला कळलो नाही. मी कुणाला कळलो नाही. कधी ना सोडली कास सत्याची, कधी ना सोडली कास सत्याची, खोट्यात कधीच मळलो नाही. रुसून राहिले माझ्या अगदी जवळचे, रुसून राहिले माझ्या अगदी जवळचे, पण मी कुणाला कळलोच नाही. मी कुणाला कळलोच नाही. ही सुरेश भट यांची कविता होती. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सविता ब्लॉग्स साहित्यकला, लेखन, कविता आणि चारोळीमध्ये. परत भेटूया पुढच्या कवितेमध्ये. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.